नमस्कार, मी ऋषिकेश सावंत वार्ता गोव्याची मध्ये तुमचं स्वागत। आजच्या ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने। खाण अवलंबितांच्या आशा पल्लवीत, खाण लिजांचे 4 ब्लॉक लिलावात, खाणपट्टे पुन्हा गजबजणार, प्रक्रिया गतीने सुरू। खाण ई लिलावावरून मयेच्या आमदारांचं मोठं विधान, मायनिंग ई लिलावाबाबत मला कल्पना नाही, लिलावात काढलेल्या 4ही खाणी माझ्या मतदारसंघातील, खाणींचा लिलाव होत असेल तर सर्व खाणींचा एकाच वेळी लिलाव करा, शेट यांची मागणी। मुलांच्या अपहरणावरून मुख्यमंत्री मीडियावर घसरले, मीडिया फक्त एकच बाजू दाखवते, मीडियानं दुसरी बाजू समजून घ्यावी। शिवसेनेचे नेते जितेश कामत म्हणतात, मुख्यमंत्र्यांना दुसरी बाजू माहीत असल्यास त्यांनी ती सांगावी। विरोधी पक्षनेत्याचा सस्पेन्स संपला, विरोधी पक्षनेतेपदी आमदार युरी आलेमावांची नियुक्ती, सभापती रमेश तवडकरांची मान्यता। 2000 कोटींच्या घोटाळ्यात माजी उपमुख्यमंत्री बाबू कवळेकरांचा हात, कवळेकरांसह मुख्यमंत्रीही घोटाळ्यात सामील, गोवा फॉरवर्डच्या विजय सरदेसाईंचा गंभीर आरोप। भारतीय रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेटमध्ये वाढ, रेपो रेटमध्ये 0.50% वाढ, वाढलेल्या व्याजदरामुळे सर्वसामान्यांना बसणार फटका, व्याजाच्या हप्त्यांमध्ये वाढ होण्याची शक्यता, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांची घोषणा। आणि जमीन हडप प्रकरणी मामलेदारास अटक, मामलेदार राहुल देसाईला एसआयटीनं घेतलं ताब्यात, हणजून बारदेशातील प्रकरणात मदत केल्याचा संशय, पुरावे सापडल्यानं राहुल देसाईंना एसआयटीकडून अटक, म्हापसा न्यायालयाकडून संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी। राज्यातील खाणींची ई ऑक्शन प्रक्रिया खाण खात्याकडून सुरू झाली आहे। पहिल्या टप्प्यात सरकारनं 4 खाणींची ई लिलाव निविदा काढली आहे। पाहुयात याबाबतचं सखोल वृत्त। राज्यातील खाण अवलंबितांसाठी आता आशेचा किरण दिसायला सुरुवात झाली आहे। गेली 4.5 वर्ष पूर्णपणे बंद असलेला राज्यातील खाण व्यवसाय पुन्हा सुरू होण्याचे संकेत मिळतायत। याचं कारण म्हणजे सरकारने ई लिलाव माध्यमातून पहिल्या टप्प्यातील 4 खनिज खाणींच्या ई लिलावाची प्रक्रिया सुरू केली आहे। त्यासाठीची निविदा सूचनाही जारी केली आहे। पहिल्या टप्प्यात उत्तर गोव्याच्या डिचोली तालुक्यातील 3 तर दक्षिण गोव्याच्या सांगे तालुक्यातील 1 खाणीचा समावेश आहे। उत्तर गोव्यातील डिचोली, शिरगाव, मये, मोंत शिरगाव खाणींच्या ई लिलावासाठी निविदा सूचना मागवण्यात आल्यात, तर दक्षिण गोव्यातील काले खाणीच्या ई लिलावाची निविदा सूचना मागवण्यात आली आहे। ई लिलावाचे निविदा डॉक्युमेंट घेण्याची अंतिम तारीख 15 नोव्हेंबर असून ई लिलावाद्वारे बोली सादर करण्याची अंतिम तारीख 21 नोव्हेंबर आहे। ई लिलावाची सूचना काढण्यात आलेल्या या राज्यातील महत्त्वाच्या आणि मोठ्या खनिज खाणी आहेत। भारत सरकारच्या MSTC अंतर्गत या खाणींची लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे। लिलाव प्रक्रियेत पारदर्शकता असावी यासाठी राज्य सरकारकडून MSTC ची नेमणूक करण्यात आली आहे। 2012 साली गोव्यातील खाण व्यवसाय हा पूर्णपणे ठप्प झाला होता आणि त्यानंतर मध्यंतरीच्या 2018-19च्या काळात काही प्रमाणात तो सुरू झाला होता, पण त्यानंतर तो देखील बंद पडला। पण आता साधारण 4.5 वर्षांनंतर खाण अवलंबितांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे। याचं कारण म्हणजे सरकारनं ई ऑक्शन प्रक्रिया जी राबवण्याचा निर्णय घेतला होता, ई ऑक्शनच्या द्वारे गोव्यात मायनिंग पुन्हा सुरू करण्यासाठी जे प्रयत्न सुरू केले होते आणि प्रक्रिया सुरू केली होती, ती आता पूर्णत्वाच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतंय। राज्यातील 4 महत्त्वाच्या खाणी ज्या आहेत त्यांचा ई लिलाव प्रोसेस जो आहे, जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि आता ही प्रक्रिया एका महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली, ती म्हणजे ई ऑक्शनची टेंडरिंग नोटीस ही सरकारकडून आता जारी करण्यात आली आहे। ह्या 4 महत्त्वाच्या ज्या खाणी आहेत त्यात डिचोली तालुक्यातील 3 खाणींचा समावेश आहे, तर दक्षिण गोव्यातील सांगे तालुक्यातील 1 खाणीचा समावेश आहे। आणि त्यामुळे ही टेंडर प्रक्रिया नोटीस जारी करण्यात आल्यामुळे सरकार कुठेतरी मायनिंग व्यवसाय जो ठप्प झालेला आहे पूर्णपणे तो सुरू करण्याच्या दिशेने सकारात्मक आणि गतिमान पावलं उचलतं हे दिसून येतं। ही टेंडर नोटीस जी आहे ती आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। ह्या टेंडर प्रोसेससाठी अंतिम तारीख बीड करण्याची काय आहे ते देखील या सर्व महत्त्वाच्या बाबी ज्या आहेत त्यात स्पष्ट केलेल्या आहेत। त्यामुळे आता गोव्यातील ह्या ज्या 4 महत्त्वाच्या खाणी आहेत, ज्या मोठ्या खाणी अशा मानल्या जातात, त्यांच्यासाठीचा ई ऑक्शनची टेंडर नोटीस ही जारी करण्यात आलेली आहे। आणि कुठंतरी आता लवकरात लवकर ही टेंडर नोटीस जारी केल्यानंतर जे बिडर आहेत, जे सक्सेसफुल बिडर असणार आहेत, त्यांना हे टेंडर मिळणार आहे आणि कुठेतरी राज्यात पुन्हा एकदा खाण व्यवसाय सुरू होऊ शकेल। आम्हाला माहिती आहे की लाखो लोक या खाण व्यवसायावर थेट अवलंबून आहेतच, त्या
पलीकडे त्या व्यवसायावर संबंधित आणखी लोक जे आहेत ते देखील त्याच्यावर थेट अवलंबून न होता अन्य प्रकारे जे आहेत ते अवलंबून आहेत आणि त्यामुळे ही एक आनंदाची अशी बातमी खाण अवलंबितांसाठी आज जी आहे ती आलेली आहे. चीफ रिपोर्टर विश्वनाथ नेने, गोवन वार्ता लाईव्ह, पणजी. खाण भागातील मयेचे आमदार प्रेमेंद्र शेठ यांनी मायनिंग ई लिलावाबाबत काहीच कल्पना नसल्याचं विधान केलंय. सरकारनं आपल्याला काहीच माहिती दिली नसल्याचंही शेठ म्हणालेत. जर खाणींचा लिलाव होत असेल तर सर्व खाणींचा एकाच वेळी लिलाव झाला पाहिजे अशी मागणीही प्रेमेंद्र शेठ यांनी केली आहे. आता तुम्ही म्हणटा ते खरं, आमचो कॉन्स्टिट्युएन्सी टोटल अशी आसा, कॉन्स्टिट्युएन्सी भितर 4 मायनिंग येता आनी सादारणशे आमचेच मय मतदारसंघातले सादारणशे 300-350 कामगार आहा हे डायरेक्ट जॉबाक घातले आनी इनडायरेक्टली बाकी गॅरेजवाले, ट्रकवाले जर अशें धरीत जाल्यार सादारण 1000-1500 लोक आमचे डायरेक्टली मायनिंगाचेर डिपेंड आहा, तेंचे फॅमिलीज डिपेंड आहा. अशा माध्यमांतून कितें जालां, आतां गेली 10 वर्सां जालीं मायनिंग सोर्स बंद जाल्ल्या कारणान नॅचरली थोडे लोक आपल्या दुसऱ्या वेवसायान वळाले आसा. थोडे शेतीन इंट्रस्ट घेतलेले आहा थोड्यांनी आनी बाकी थोडे आपले नवोन कितें तरी नवीन अशें उदरनिर्वाहाचें साधन तेंच्यांनी पळयल्लें आसा. पण प्रामुख्यान जी ग्रोथ जावपाक जाय, तो जो स्टॉकअप जाल्लेले आमचे जे ग्रोथ आहा ती जर वयतली उठ्ठली जाल्यार आमकां मायनिंग चालू जावप हें गरजेचें आसा. आयजूच सर ई लिलाव काडला की 4 मायनिंगांचो सर. ना, ह्या संदर्भात आमकां काय ते हें ना, इन्फॉर्मेशन तशें कांय ना, म्हाका तरी कांय येना आनी सरकारा कडसून सुद्दां आमकां काय हेजेर इन्फॉर्मेशन कांय ना. पण तुम्ही एक्सपेक्ट करता की तुमच्या मतदारसंघातली जातली हेतून चालू बेगिनातले बी? ना, जालें जाल्यार सगळेच वांगडा जावंक जाय न्हू. लिलाव जर जावंक जाय जाल्यार जे लिलाव गोंयांतल्या सगळ्या मायनिंगचो जावंक जाय तो वांगडाच जावंक जाय. राज्यात मुलांच्या अपहरणाचं प्रकरण सध्या बरंच गाजतंय. या प्रकरणी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत मीडियावर घसरलेत. नक्की काय म्हणालेत मुख्यमंत्री पाहूयात. गुरुवारी शहरातील एका नामांकित शाळेतून आपल्या मुलीला पळवून नेण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा करत पीडितेच्या आईनं म्हापसा पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली आहे. यानंतर गेल्या काही महिन्यांपासून राज्यात पेटत असलेल्या मुलांच्या अपहरणाच्या विषयाला वेगळं वळण आलंय. मुलांच्या अपहरणाच्या अफवा असल्याचा दावा पोलिसांकडून विविध माध्यमातून केला जात असताना हा प्रकार समोर आलाय. या प्रकरणामुळे गोवेकरांमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान याविषयी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत पत्रकारांवर घसरलेत. पत्रकार फक्त एकच बाजू न दाखवता त्यांनी दुसरी बाजू समजून घेणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत म्हणाले. प्रत्येक अपहरणाची गजाल जी जाल्या पळय न्ही रे, तिच्या फाटल्यान चला आनी मातशें तुजो सत्य पळया. तुमच्या म्हापशांतलीच कालचें कितें आहा पळय न्हू, तें सत्य लोकां समोर हाडा. दॅट्स ऑल. दरम्यान मुख्यमंत्र्यांना जर दुसरी बाजू माहीत असेल तर त्यांनी ती पोलिसांना सांगावी असं शिवसेनेचे गोवा राज्य प्रमुख जितेश कामत म्हणाले. त्या केसीचेर म्हणजे तुम्ही म्हणटा एकूच सायड दाखयली, सो दुसरी सायड पळय, सो हेचेर तुमी कितें सांगपाक सोदता? हांव सांगूंक सोदता की दुसरी सायड जर कितें आसा जाल्यार सीएमान सांगची, कित्याक तातूंत इन्व्हेस्टिगेशनाक हेल्प जातली. आज तें इन्व्हेस्टिगेशन सारकें जायना कारण CCTV कॅमेरा ज्यो थंय लायल्या ताजी फुटींग ना, कारण ती फुटेज ना, कारण CCTV कॅमेराच चलना. ओके, आतां येदेशें ते 5वेन शिकपी चली ते फोटो घेतले किंवा ताजें कितें आनी षडयंत्र आसतलें अशें म्हाका जाल्यार दिसना. पुलीस इन्व्हेस्टिगेट करता, अजून इन्व्हेस्टिगेशन सोंपूकूच ना आनी CM स्टेटमेंट येता, मागीर CMान तेच कितें आसा तें सत्यता ती थंय पुलिसांन सांगची. काँग्रेस आमदारांच्या पक्षांतरानंतर गोव्याचा विरोधी पक्षनेता कोण यावर चर्चा रंगल्या होत्या. याला आता पूर्णविराम मिळालाय. काँग्रेस नेते आमदार युरी आलेमाव यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली आहे. याला सभापती रमेश तवडकरांनी मान्यता दिल्यानं यावर शुक्रवारी शिक्कामोर्तब झालाय. याविषयी अधिक माहिती दिली आमचे चीफ रिपोर्टर विश्वनाथ नेने यांनी. अखेर गोवा विधानसभेत काँग्रेसला विरोधी पक्ष नेता मिळालेला आहे. आज सभापती रमेश तवडकर यांनी काँग्रेसचे युवा आणि पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेल्या युरी आलेमाव यांना विरोधी पक्ष नेतेपदाचा मान जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे गोवा विधानसभेत गेल्या विधानसभा अधिवेशनावेळी मायकल लोबो हेच विरोधी पक्षनेते तांत्रिकदृष्ट्या होते, पण आता
युरी आलेमाव हे गोवा विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आपण जर बघितलं तर गेले अनेक दिवस काँग्रेसचा विरोधी पक्षनेता कोण असेल याबाबत एक वाच्यता होत नव्हती आणि काँग्रेस पक्षाला वेळोवेळी पत्रकार असतील किंवा इतर सामाजिक कार्यकर्ते किंवा इतर लोक जे असतील ते काँग्रेसवर टीका करत होते की एवढे दिवस झाले तरी अजून काँग्रेसला त्यांचा विरोधी पक्षनेता निवडणं शक्य होत नाही. पण आता गोवा विधानसभेत युरी आलेमाव हे एक युवा आणि आश्वासक असं नेतृत्व जे आहे ते विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेत आपल्याला दिसेल. आपण जर बघितलं तर युरी आलेमाव यांचं मागचं विधानसभा अधिवेशन हे आमदार म्हणून पहिलं विधानसभा अधिवेशन होतं. पण या विधानसभा अधिवेशनात युरी आलेमाव यांनी अनेक प्रश्न जे आहेत ते प्रभावीरित्या मांडले होते. सरकारला त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे युरी आलेमाव यांची विधानसभेतली कामगिरी ही लोकांच्या जी आहे ती नजरेत भरली होती आणि त्यावेळी देखील चर्चा झाली होती की युरी आलेमाव यांच्यासारख्या एका युवा नेत्याला काँग्रेसनं जे विरोधी पक्षनेतेपद जर दिलं तर ते चांगलं होईल असा सूर जो होता तो एकंदर बोलला जात होता. आपण जर बघितलं तर सध्या 3 आमदार काँग्रेसचे आहेत. हे 3ही आमदार पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. युरी आलेमाव असतील, ॲडव्होकेट कार्लोस फेरेल असतील किंवा एल्टन डिकोस्टा असतील. पण शेवटी प्रदेश काँग्रेसने विरोधी आणि एकंदर सर्वांनी मिळून युरी आलेमाव यांना विरोधी पक्षनेत्याचा मान जो आहे तो बहाल केलेला आहे. चीफ रिपोर्टर विश्वनाथ देनेसोबत व्हिडिओ जर्नलिस्ट ज्ञानेश्वर वरक, पणजी. आमच्या वेळी आणलेली TDR पॉलिसी जर आज अस्तित्वात असती तर लोकांना त्याचा फायदा झाला असता. बाबू कवळेकरांच्या काळात 16Bची 7,000 प्रकरणं आहेत. या 2,000 कोटींच्या घोटाळ्यात माजी उपमुख्यमंत्री बाबू कवळेकरांसह मुख्यमंत्र्यांचा सहभाग आहे असा गंभीर आरोप गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाईंनी केला आहे. सावंत आणि बाबू कवळेकर पार्टनर असले या 2,000 कोटीच्या स्कॅमात. ना जाल्यार सांगचे न्ही की ते अप्रुवलान नाशिल्ले म्हणून 7,000 केसी ओगीच जाता. तर वयल्यान ताका बॅकिंग ना जाल्यार तो करूंक शकता एकलो केसी. म्हज्या वेळार जाले 30-32 केसी बरे. 7,000 कश्यो जाल्यो, खंयच्यान जाल्यो? इफ इट वॉज नॉट फॉर द बॅकिंग गिवन बाय द then चीफ मिनिस्टर. अदरवाइज द चीफ मिनिस्टर डजंट नो व्हॉट इज हॅपनिंग. अशें जालें. ओगीच जाता ते. तो व्हडल्यो खबरो सांगतालो म्हणटा याद ना तुका एकदां सेंद्रीय शेती ऑर्गॅनिक फार्मिंग हाडटा म्हणटालो. ऑर्गॅनिक फार्मिंगाचें कितें जालें? ताका विचारलेलें हांवें ओपन तेका म्हणटा आमी आतां ओपन केलां हें केलां. तें ओपन क्लोज कर म्हणून सांगिल्लें पळय ताका तेन्ना तें वायट दिशिल्लें ताका. तो कांय करनाशिल्लो, तो फक्त हेंच करतालो म्हणून पडलो तो इलेक्शनाक, ना तो पडूंक शकनासलो. एंड टुडे आय स्टँड, आय होल हार्टेडली वेलकम द स्क्रॅपिंग एंड आय रिअफर्म दॅट 16B has outlived. 16B is a defunct. आनीक जे एजीन स्टेटमेंट दिला की ते ऑर्डिनन्स घेवन काडपाक जाय. एजीक हांव याद करूंक सोदता की दोनूय जुईज जे हायकोर्टान बसतात, 2 काय 3 जाण, ते पेपर वाचतात. तांकांय खबर आहा की 16B स्टे आहा. 16Bचेर फायनल अप्रुवल दिवपाक बंदी आहा. कित्याक तेन्नाच्या मंत्र्यान एक अफिडेविट फायल केल्लें, कोर्टाक सांगिल्लें की आमी फायनल दिवचे ना म्हणून. आमी फक्त प्रोविजनल घेवन आमचे अकाउंट आमी चालू दवरतात, मिटर आमचो चालू दवरतात. सो हे तांकां खबर आसतना जेन्ना मंत्री स्टेटमेंट काडटा की 16B आपूण स्क्रॅप करतलो, दॅन इट्स जस्ट अ मॅटर ऑफ टेक्निकॅलिटी की ऑर्डिनन्स हाडपाक जाय. सावंत गव्हर्नमेंट काय ना. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेटमध्ये 0.50% वाढ करण्यात आली आहे. ही सलग 4थी व्याजदर वाढ आहे. या वाढलेल्या व्याजदरामुळे सर्वसामान्यांना त्याचा फटका बसणार असून व्याजाच्या हप्त्यांमध्येही वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी ही घोषणा केली आहे. दरम्यान सध्याचा रेपो रेट दर हा 5.9 असून हा मागील 3 वर्षांमधील उच्चांक आहे. About 67% of the decline in reserves during the current financial year is due to valuation changes arising from an appreciating US dollar and higher rates of US and higher US bond yields. Incidentally, there was an accretion of $4.6 billion to the foreign exchange reserves on BOP basis during the first quarter of the current financial year. So it may be seen that our market interventions continue to be judicious. India's other external sector indicators, namely the external debt to GDP ratio, net international investment position to GDP ratio, ratio of short term debt to reserves and debt service ratio
also indicate lower vulnerability as compared with most other major EMEs. In fact, India's external debt to GDP ratio is the lowest among the emerging market economies. In fact, in the final analysis, we remain confident of meeting our external financing requirements comfortably. I shall now announce certain additional measures, and I'll be very brief. There are just about 4 or 5 announcements. The first is that we will release a discussion paper on expected loss based approach for loan loss provisioning by banks. Banks currently follow the incurred loss approach for provisioning of their loan assets, whereby provisions on loan assets are made after the stress has actually materialized. A more prudent and forward-looking approach is the expected loss-based approach, which requires banks to make provisions based on an assessment of the probable losses. As a step towards converging with globally accepted prudential norms, we will issue a discussion paper on the proposed transition for stakeholder comments. The second one relates to discussion paper on securitization of stressed asset framework. The revised framework for securitization of standard assets was issued by the Reserve Bank in September 2021. It has now been decided to introduce a framework for securitization of stressed assets. This will provide an alternative mechanism for securitization of NPAs in addition to the existing ARC route. A discussion paper on this proposed framework is also being issued for feedback from stakeholders. The third announcement relates to internet banking facility for customers of regional rural banks. Regional rural banks, that is RRBs, are currently allowed to provide internet banking facility to their customers, subject to fulfillment of certain criteria. Keeping in view the need to promote the spread of digital banking in rural areas, these criteria are being rationalized. The revised guidelines will be issued separately. And the final announcement relates to regulation of offline payment aggregators. Online payment aggregators have been brought under the purview of the Reserve Bank guidelines since March 2020. It has now been proposed to extend these regulations to offline payment aggregators who handle proximity or face-to-face transactions. This measure is expected to bring in regulatory synergy and convergence on data standards. Let me now conclude. Daunting challenges confront us at this juncture. The underlying fundamentals of our economy and the buffers built over the years have stood us in good stead. We have taken a series of measures since April 2022, that is in the aftermath of the commencement of the conflict in Ukraine and the kind of spillovers and the global impact it produced. We have taken a series of measures thereafter since April 22 in the backdrop of, as I said, geopolitical tensions, sanctions and supply chain disruptions. जमीन हडप प्रकरणात याआधी 2 गुन्हे नोंद झालेल्या मामलेदार राहुल देसाईंना विशेष चौकशी पथक म्हणजेच SITनं गुरुवारी अटक केली. अशा प्रकरणात अटक होणारे राहुल देसाई पहिले राजपत्रित अधिकारी ठरलेत. या अटकेनंतर म्हापसा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयानं राहुल देसाई, राजकुमार मैथी आणि योगेश वझरकर या तिघांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान महसूल मंत्री बाबूश मोन्सेरातांनी याविषयी प्रतिक्रिया दिली आहे. बनावट दस्तावेज तयार करून अनेकांच्या मालमत्ता हडप करणाऱ्यांची चौकशी करण्यासाठी सरकारने स्थापन केलेल्या SITने हणजूण बार्देश येथील जमीन हडप केल्याप्रकरणी ब्रांका दिनीज, पावलिना दिनीज, मारियानो गोन्साल्वेस आणि रॉयसन्स रॉड्रिक्स या चौघांवर गुन्हा दाखल केला होता. मुंबई स्थित मूळ मालकाने तक्रार दाखल केल्यानंतर SITने या चौघांवर गुन्हा दाखल केला. या चौघांनी हणजूण येथील सर्वे क्रमांक 493-2 मधील सुमारे 950 चौरस मीटर जमिनीचे 1951 मधील बनावट विक्रीपत्र तयार केलं. त्यानंतर संशयितांनी 6 ऑगस्ट 2021 रोजी बनावट वारसदार प्रमाणपत्र तयार करून तत्कालीन बार्देश मामलेदार राहुल देसाई यांच्याकडून म्युटेशन करण्यात ते यशस्वी झाल्याचं तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार SITने या 4ही संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला.
अधिक चौकशीनंतर रॉयसन्स रॉड्रिक्स याने या प्रकरणात आम्हाला बारदेश मामलेदार राहुल देसाई यांनी मदत केल्याचं सांगितलं. त्यामुळे सरकारने तत्काळ राहुल देसाईंना पदावरून हटवलंही. याच प्रकरणाचा आधार घेत SITने त्यांना गुरुवारी अटक केली आहे. Investigation is going on. So if they have found something against the Mamladar, so on for the inquiry, I think they must have arrested him. So बाकीच्या आणि कोणाचे government? No, I am not aware because I am not privy to the decisions taken by SIT, and we didn't also have any meetings. But it comes under revenue department. No, revenue department maybe, but as far as the Mamladar is concerned, postings and all comes directly under CM, personal department. So SIT will do its work. SIT is doing its work. See, see for investigation, if they have taken him into custody, it is their job. पण सर अशा इनलिगलिटीज करता मामलेदार हांव नको इनलिगलिटीज कितें करतात. So SIT तुमकां मोर इन्फॉर्मेशन खातीर अप्रोच केल्लें की कितें बरयलां ती इन्फॉर्मेशन. See, SIT आमकां रिलेटेड बरोवपाचें ना. SIT is an independent body which the chief minister has basically set up to investigate into all this land grabbing and all cases that are concerned. So we have got no preview about what is the investigation. The investigation that CM must be taking a review meeting of. दरम्यान मामलेदार राहुल देसाई, राजकुमार मैथी आणि योगेश वझरकर यांना म्हापसा न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयाकडून 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. गोवा मेडिकल कॉलेज आणि गोवा डेंटल कॉलेजमधील पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी OBC विद्यार्थ्यांना आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवलं जातंय असं वक्तव्य राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष मधु नाईकांनी केलंय. दरम्यान राजकीय पदांच्या आमिषांनी आंधळे झालेल्या OBC नेत्यांनी आता तरी डोळे उघडून आपल्या समाजावरील हा अन्याय दूर करण्यास मदत करावी असं म्हणत सरकारमध्ये असलेल्या OBC नेत्यांना नाईकांनी टोला लगावलाय. रिझर्वेशन for post graduation in Goa Medical College and Goa Dental College for the year 22-23. ST, SC, OBC post graduation in Goa Medical College and Goa Dental College कायदेशीर तरतूद आसा, कॉन्स्टिट्युशनल प्रोविजन आसा. तरी हे गोंय सरकार हे 80% लोकांक शिक्षणापासून वंचित करता. ST, SC, OBCचे पोस्ट ग्रॅज्युएशन इन गोवा मेडिकल कॉलेज एंड गोवा डेंटल कॉलेज हे रिजर्वेशन आमकां मेळना. आमचो कॉन्स्टिट्युशनल रायट. तेका जे 7च्यान जे आमदार निवडून येयले 4 असेंब्लीक 7, 12, 17 आनी आतां 22 हे सगळे आमदार जबाबदार आसा. तेणी अभ्यास करून तेणी जाणा जावन हे रुल्स अमेंडमेंट करून हे आमकां दिवपाक जाय आशिल्लें. ते आमकां दिल्लीक गेले ना. आनी चड जबाबदार आसा डॉक्टर प्रमोद सावंत, जेच्या नदरेक हो विशय 1.5 वर्सां कंटिन्युअस 2 वर्सां हाडलेलो आसा. सगळे तेजे कावन्सिल ऑफ मिनिस्टरांचो हाडलेलो आसा. सगळे मतदारसंघांनी विनंती करता ST, SC, OBCक तुमच्या सगळ्या आमदारांक मिनिस्टरांक विचारात आनी पत्रकारां कडेन मागता, रिपोर्टरां कडेन मागता, तुमी सगळे त्या आमदारांक तुमी क्वेश्चन करचो कित्याक तांकां मेळना काय म्हणून. ST, SC, OBCचे मंत्री आसात, आमदार आसात, सभापती आसात आनी तुमी आसतना ऑल इंडियाचे लोक येवन हांगासर शिकतले आनी आमची भुरगीं तांकां पळयतले. हें केन्ना जावपाचें ना म्हणून आमी हो संघर्श अटळ आसा. ST, SC, OBC हो संघर्ष करतले. हांव आमदार गणेश गांवकारा कडेन उलयलो. ताणें सांगलां पूण सेमा मेळा. हांव प्रवीण आर्लेकारा कडेन उलयलो, प्रेमेंद्र शेट्टी कडेन उलयलां, श्रीपाद नायका कडेन 3 फावटी उलयलां. 5 फावटी खासदार आसा. सांग मरे चीफ मिनिस्टराक ST, SC, OBCचे ते रुल्स अमेंड करपाक एडमिशन दी म्हणून कितें करतात तुमी? लोकांक फटयतात. 2007च्यान जे आमदार निवडून येयले असेंब्लीक 7, 12, 17 आनी 22 160 आमदार तुमी निवडून येयले. तरी तुमी ते रुल्स अमेंड करून आमकां रिजर्वेशन दिवपाक प्रयत्न केले ना. तुमची सॅलरी दितात मरे, तुमकां आमी सगळे फॅसिलिटी दिता मरे टॅक्स पेयर लोक. तुमी कितें करतात थंय? फक्त पगार घेतात. आमचो लिगल इंट्रस्ट तुमी पळयना. भाशणां व्हडलीं करतात तुमी. तुमकां गाडी, गोडो, मोबायल, बंगलो सगळें मेळटा मरे. ट्रॅव्हल आनी हेल्थ सगळी फॅसिलिटी मेळटा मरे. पूण 140 आमदारांनी केलें कितें? हे 20 वर्सांक जे खासदार निवडून येयले तेणी केलें कितें आमचे खातीर? तुमी SC, ST, OBC ग्रँटेड धरतात, आमी टॅक्स भरपाचे आनी तुमी मजा मारपाची. आय वूड रिक्वेस्ट
ऑल 40 MLAs अँड मिनिस्टर्स, प्लीज आमचो तुमी अंध पळोवं नाका सहनशीलतेचो. आमकां चीफ मिनिस्टराक रिक्वेस्ट करता, जो रावंड फाल्यां 3 तारखेक आसा तो रावंड पोस्टपोन करून आमकां रुल्स अमेंड कर 2004चे एज पर नोटिफिकेशन इश्यूड, आनी आमकां अंदूच्या पयलो रावंड जो 3 तारीख आहा तो फुडें व्हरून ST, SC, OBC रिजर्वेशन दिवपाची तुजी ताकद दाखय. मंगळवारी तोरसे येथे झालेला भीषण अपघात हा खराब रस्त्यामुळे नसून चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचं वक्तव्य वाहतूक पोलीस अधीक्षक शेखर प्रभुदेसाई यांनी केलं आहे. दरम्यान अपघात झाला त्या ठिकाणी लहान आकाराचा खड्डा असून तिथे सूचना फलकही लावलेला आहे असंही प्रभुदेसाईंनी म्हटलं आहे. सर, रस्ते अपघाताक जे खराब रस्त्या खातीर गोंयांत अपघात चालूच आसा. आनीक पयर एक तोरस्यांक सर एक मोठो अपघात घडलो, तितूंत एक महिला आनी एक भुरग्याचो बळी गेलो. एज अ ट्रॅफिक सेल तुमची कितें जबाबदारी आसा हेची? नाही, पहिले म्हणजे तोरश्याचो जो अपघात जाला तो खराब रस्त्या खातीर न्ही, तो जाला की ताचे डायवर्शन आसतना तांणी डायवर्शन प्रॉपरली घेवंक ना ताणें, त्यामुळे तो कोल्युजन जाला. खराब रस्त्या खातीर जाला अशें न्ही तें. ओके. पूण आतां ओवरऑल गोंयभर ते अपघात जाता, पूण तुमचे ट्रॅफिकाचे कितें रोल कितें आसा तुमचो? आमचो रोल आसा एनफोर्समेंट आनी रेग्युलेशन. ओके. आमी ह्या लास्ट 10 दिसान एक ड्रायव्ह केल्लो, तातूंत आमी एक्शन घेताले अगेन्स्ट ड्रंक अँड ड्रायव्हिंग, जे कोण हेल्मेट वापरनात ते आनी जे कोण सीट बेल्ट वापरना आनी ओवर स्पिडींग करता. अराउंड वी हॅव बुक्ड 7,000 केसीस वी हॅव बुक्ड अगेन्स्ट वायलेशन. सो मेन आमचो रोल जाता इन कंट्रोलिंग इन फॉर्म ऑफ एनफोर्समेंट. पूण लोकांचो असो आरोप आसता तुमी ट्रॅफिक फक्त लोकांक फायनच दितात आनीक जे खराब रस्ते जाल्यात ते रस्ते खड्डे चुकोवपा खातीर एखादें एक्सिडेंट जाता. असो तोरसें असोच लोकांचो हें आशिल्लो, तो खड्डे चुकोवपा खातीर तो एक्सिडेंट जालो. आनी जो MVRान जो डिवायडर घातलेलो रॉंग हेजो सायनबोर्ड ना कांय ना, ताजेर तुमचें कितें? न्ही, रस्तो हो ट्रॅफिक पुलिसा अंडर येना. तरी पण हांव सांगता की जे तुमचें एलिगेशन आसा की खराब रस्त्या खातीर तो एक्सिडेंट जालो जाल्यार तो चुकीचो आसा. तो खराब रस्त्या खातीर जालो ना आनी रस्तो हो आमच्या अंडर येना, त्यामुळे म्हाका तेचेर कांय कमेंट करपाक मेळचें ना. ओके. तुमी एक MVR आनी PWD हांकां क्लीन चीट हो त्या मुळे जावना म्हणून अशें तुमी एक न्ही, तो क्लीन चीटचो प्रश्न न्ही. हांवें फक्त फॅक्च्युअल रिपोर्ट दिल्लो आसा. हांवें खंयच म्हणूंक ना क्लीन चीट किंवा कितें. जो कितें घडला ताचो फॅक्च्युअल रिपोर्ट हांवें सबमीट केला. कितें एक्झॅक्ट कित्या खातीर जालो तो म्हणून? तेच सांगलें ताणें डायवर्शन, रोड दोनूय क्लियर आसा. एक पॉयंटाचेर डायवर्शन ताणें डायवर्शनचो बोर्ड आसा. डायवर्शनचो बोर्ड घेताना तांची कोल्युजन जाल्या, त्यामुळे रस्त्या खातीर किंवा हाच्या खातीर अशें कांय न्ही, तर तांचो एक्सिडेंट, इट्स एन एक्सिडेंट. तुमी हाजे फुडें जे रस्त्या खातीर जे सायनबोर्ड्स ना आनी कित्या खातीर हेचे खातीर ते कन्सर्न ऑथॉरिटीक कळयलो काय म्हणून? आमी ऑलरेडी कळयल्ले आसा आनी ते इन्स्टॉल करतले. वार्ता गोव्याची मध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटू नव्या घडामोडींसह. तोपर्यंत बघत रहा गोवन वार्ता लाईव्ह, नातं गोव्याचं देणं मराठीचं.